आंबट, गोड आणि तिखट ह्या तिन्ही चवी एकाच पदार्थामध्ये असलेली एक कोकणातील पारंपरिक रेसिपी म्हणजे पंचामृत. सणासुदीला किंवा लग्न समारंभामध्ये हे पंचामृत आवर्जून बनवलं जातं. मिरची आणि काजू घराचं पंचामृत आज मी बनवतेय. तोंडाची चव वाढवणारी आणि साधी सोपी झटपट अशी होणारी रेसिपी आहे. आता इथे मी एक बिडाचा तवा घेतलेला आहे आणि तव्यावरती 1 चमचा भरून खसखस घातलेली आहे. बारीक गॅसवर आपल्याला खसखस छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. आणि इथे मी एका भांड्यामध्ये ती काढून घेतेय. खसखस जी आहे ना ती व्यवस्थित परतून परतून अशी भाजून घ्यायची, अजिबात करपायला द्यायची नाही. त्याच्यानंतर आता इथे मी तीळ घेतलेले आहेत, तर इथे पाव वाटी तीळ घेतलेले आहेत आणि तीळसुद्धा आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. आणि हे सगळं आपल्याला मंद आचेवरच भाजायचं आहे. तीळ असे खमंग भाजून घ्यायचे म्हणजे आपलं पंचामृत आहे ना त्याची चव अजून छान येणार. मस्तपैकी इथे तीळ भाजलेले आहेत. हे पण मी खसखसाबरोबर त्याच प्लेटमध्ये काढून घेतेय. त्याच्यानंतर त्याच तव्यावर इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. हे सुक्या नारळाचं खोबरं आहे. तुम्ही ओल्या नारळाचं खोबरं छान असं खमंग भाजून घेतलं तरीही चालू शकतं. फक्त खोबरं खमंग असं भाजायचं आहे आपल्याला आणि अजिबात तेलाचा वापर करायचा नाही कोणताही जिन्नस भाजताना. इथे मी रंग बदलेपर्यंत आणि छान खमंग होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे खोबरं. मस्त वास सुटलेला आहे खोबऱ्याचा आणि ह्या तिळामध्येच काढून घेते हे. आणि हे एकदम थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर पाणी न घालता आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या थोड्या मोठ्या मिरच्या आहेत जाड्या आणि ह्या अजिबात तिखट नाही आहेत. आणि ह्या मी 5 मिरच्या वापरणार आहे या पंचामृत बनवण्यासाठी. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल ना तर तुम्ही ह्या ज्या मिरच्या मिळतात तिखट मिरच्या ह्या पण वापरल्यात तरी चालू शकतं. फक्त काय करायचं, ह्या मिरच्या गोल कापल्यानंतर ना आतमध्ये बी असते ना ती काढून टाकायची आहे. ह्या ज्या मिरच्या आहेत ना ह्या तिखट नाही आहेत, तर त्याच्यामुळे ह्या मिरच्या मी अशाच गोल चिरून घेणार आहे आणि आतमधली बी जी आहे ती मी अजिबात काढणार नाही आहे, कारण अजिबात तिखटच नाही आहेत ह्या मिरच्या. तर अशी मी गोल गोल चिरून घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्यांची चव खूप छान येते पंचामृताला. मिळाल्या तर ह्या मोठ्याच मिरच्या वापरा. मी काढून बाजूला एका भांड्यामध्ये ठेवून देते. आता एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये चांगले 2 चमचे भरून तूप घालणार आहे. पंचामृत जे आहे ते मी तुपामध्ये बनवते. तुम्हाला जर तूप वापरायचं नसेल तर तुम्ही तेलामध्ये बनवलं तरीही चालू शकतं. आणि तूप थोडंसं गरम झालं ना की आपण चिरलेल्या मिरच्या आतमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि छान खमंग अशा परतून घ्यायच्या आहेत. थोडंसं असं पांढरा झाल्या पाहिजेत ह्या मिरच्या. आणि मिरच्या तुपावर भाजायला लागल्या ना की छान खमंग असा वास सुटतो मिरच्यांचा. तर मस्तपैकी पांढरे थोड्याशा झाल्यात मिरच्या, हिरवा रंग थोडा कमी झालेला आहे. तर त्याच्यानंतर इथे मी काजूगर घातलेले आहेत. अर्धी वाटी भरून काजूगर आहेत. हे ओले काजूगर नाही आहेत, हे सुक्केच काजूगर आहेत. त्याच्यानंतर कातळ्या घातलेल्या आहेत पाव वाटी आणि ओल्या नारळाच्याच कातळ्या घालायच्या. सुक्या नारळाचे कातळे वापरायचे नाहीत. रसरशीत असं हे पंचामृत झालं पाहिजे. सगळे जिन्नस घालून झाल्यानंतर छान खमंग असं परतून घ्यायचं आहे. काजूगराचा थोडासा रंग चेंज झाला ना की खोबरं, तीळ आणि खसखस आपण पाणी न घालता हे वाटलेलं आहे हे आतमध्ये घालून घ्यायचं आहे. छान खमंग असं हे वाटण तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आतमध्ये इथे मी चिंचेचा कोळ घालून घेते. तर एक आवळा असतो ना तेवढी चिंच मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली. कमीत कमी 2 तास भिजवायची आणि त्याचा मस्त असा कोळ काढून घ्यायचा आणि तो घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आतमध्ये इथे मी गूळ घालते. तर आपण जेवढी चिंच घेतलेली ना तेवढाच गोळा आपल्याला गुळाचा घालायचा आहे. त्याच्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेते आणि सगळे जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. काजू, मिरची, खोबऱ्याच्या कात्या ज्या घातलेल्या आहेत ना त्या व्यवस्थित अशा मिक्स झाल्या पाहिजे ह्या सगळ्या मिश्रणामध्ये आणि 2 मिनिटं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथे 2 वाटी नारळाचा पातळ रस घेतलेला आहे. जाड रस मी बाजूला ठेवून दिलाय थोडा आणि 2 वाट्या पातळ रस आहे हा. पंचामृत बनवण्यासाठी आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. नारळाच्या रसामध्येच हे पंचामृत बनवणार आहोत. कोकणामध्ये नारळाचा जास्तीत जास्त वापर केला जातो. तर हे पंचामृत जे आहे ते नारळाच्या रसामध्ये शिजवल्यामुळे चव खूप अप्रतिम अशी येते. आणि वर आता मी इथे झाकण ठेवून हे व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहे. तर एक छान अशी वाफ आली पाहिजे, उकळलं पाहिजे हे पंचामृत. तर मस्तपैकी एक उकळी आलेली आहे. असं एक झाकण ठेवून शिजवलं ना की आपले काजूगर, खोबऱ्याच्या कात्या ज्या आहेत ना, मिरची वगैरे सगळ्याला व्यवस्थित असा मसाला लागतो आणि छान असं शिजलं जातं हे. आता इथे मी पाव वाटी हा रस घेतलेला आहे नारळाचा आणि हा जाडसर रस आहे तो मी घालून घेते. पूर्ण पंचामृत बनवण्यासाठी आपल्याला 2.25 वाट्या रस लागलेला आहे. 2 वाट्या मी पातळ रस वापरलाय आणि पाव वाटी मी इथे जाडसर रस वापरलेला आहे.
त्याच्यानंतर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा धण्याची आणि जिऱ्याची पावडर मिक्स आहे ही ती घातलेली आहे. आणि आता व्यवस्थित असे हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, असंच उकळून घ्यायचं आहे. आतमध्ये आपण खोबरं, तीळ वगैरे वापरलेले असल्यामुळे जरी आता हे थोडंसं पातळ दिसत असलं ना, तरी थंड झाल्यानंतर थोडंसं असं जाडसरच होणार आहे. छान अशी उकळी आलेली आहे इथे. आता मी गॅस बंद करते आणि हे असंच बाजूला ठेवून देणार आहे. आता इथे एक मी फोडणी बनवते तर त्याच्यासाठी इथे तूप घेतलेलं आहे 1 चमचा भरून. तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही तेल वापरलं तरीही चालू शकतं. तूप छान असं तापल्यानंतर आतमध्ये मोहरी घातली आहे. त्याच्यानंतर जिरं घातले आणि आता हिंग घातलेला आहे. त्याच्यावर कढीपत्ता घालायचा आणि छान अशी फोडणी बनवून घ्यायची ही. फोडणी ही पंचामृताला ना सगळ्यात शेवटीच घालायची. मग छान खमंग असं पंचामृत होतं हे. तर मस्तपैकी इथे फोडणी बनवून तयार झालेली आहे आणि आता वर मी इथे घालून घेते ती. मस्तपैकी फोडणी घालून झालेली आहे. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा आणि थोडंसं असं घट्टसर झालेलं आहे बघा. मगाशी थोडं पातळ होतं, आता थोडंसं जसं जसं थंड होत जाईल ना तसं तसं हे घट्ट होत जाणार आहे. तर इथे मस्तपैकी आंबट, गोड आणि तिखट चवीचं पंचामृत आपलं बनवून तयार झालेलं आहे. हे आपण चपाती, भाकरी किंवा पुरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.